एसएनच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मी अश्विनी कपले घेऊन आले आहे या आठवड्यातील चालू घडामोडीतील विशेष बातमीपत्र. तर सर्वप्रथम पाहूया या आठवड्यातील चालू घडामोडीतील विशेष बातमीपत्राची हेडलाईन. समाजाबद्दल अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ वाल्मिकी समाजाचे एसडीओंना निवेदन. नगरपालिकेच्या वतीने मोर्या महोत्सवाचे पुरस्कार वितरित. हनुमान बाल क्रीडा मंडळ व ओंकार गणेश मंडळ ठरले प्रथम पुरस्काराचे मानकरी. अचलपूर नगराध्यक्ष यांनी ठेवला वर्षगाठीवर आपल्या कामांचा आराखडा. हरम येथे महावीर क्रीडा मंडळातर्फे कबड्डीच्या दणदणीत सामन्याचे आयोजन. विविध संस्थांनी केले श्री क्षेत्र अष्टमासिद्धी परिसर स्वच्छ. कांडली ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर विजया ओम श्री घोरे यांची अविरोध निवड. अचलपूर सुबोध शाळेमध्ये घेण्यात आला वार्षिक कार्यक्रम. अभिनेता सलमान खान, अभिनेत्री शिल्पा शेट्टी तसेच मौलाना अन्सार रजा यांनी एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात वाल्मिकी समाजाबद्दल अपशब्द वापरलेत याचा निषेध म्हणून अचलपूर वाल्मिकी समाज परतवाड्याच्या वतीने निवेदन देऊन ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा नोंदवून कारवाईची मागणी करण्यात आली. अभिनेता सलमान खान, अभिनेत्री शिल्पा शेट्टी तसेच मौलाना अन्सार रजा यांनी एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात वाल्मिकी समाजाबद्दल अपशब्द वापरलेत याचा निषेध म्हणून अचलपूर वाल्मिकी समाज परतवाड्याचे वतीने निवेदन देऊन ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा नोंदवून कारवाईची मागणी करण्यात आली. एका चॅनलच्या मुलाखतीत या अभिनेत्यांनी विवादात्मक वक्तव्य करीत समाजाच्या भावना दुखावल्या आहेत आणि शिल्पा शेट्टी, मौलाना अन्सार रजा, सलमान खान यांनी भारतीय संविधानाच्या अनुसूचित जाती ॲक्ट 1989 उल्लंघन केले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानात सर्वात जास्त वाल्मिकी समाजाचे योगदान असून त्यांनी भंगी असे वक्तव्य करणे अत्यंत चुकीचे आहे. हे वक्तव्य समाजाला शिवी दिल्यासारखे आहे आणि समाज कदापि हे सहन करणार नाही, त्यामुळे त्वरित यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. वाल्मिकी समाजाच्या वतीने नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, रामदास आठवले यांना देखील निवेदन पाठवण्यात आले आहे. हे निवेदन देताना रजत अधवाल, धीरज अधवाल, राज पवार, गोपाल पिवाल, महेंद्र सारवान, सुनील अधवाल, योगेश अधवाल, आकाश शेवत, ब्रिजेश अधवाल, अभिषेक चव्हाण आदी प्रामुख्याने उपस्थित होते. श्याम गुप्ता सह विकी जसवंत, एसएन न्यूज, परतवाडा. नमस्कार, मैं अभिषेक चौहान यहाँ पर वाल्मीकि मेहतर समाज के प्रतिनिधित्व करने आया हूँ. यहाँ पर हमारे साथ सारी हमारे समाज के वरिष्ठ मानवबंध यहाँ पर है. हम यहाँ पर एक भारत में एक सेकुलर का जो सेकुलरिज्म है उसका प्रचार करने यहाँ पर हम सब लोग आए हैं कि यहाँ पर भारत में संविधान ने किसी को भी यहाँ पर अपना फ्रीडम दिया है, एक राइट दिया है, उसके प्रोटेस्ट करने हम यहाँ आए हैं. एक पब्लिक बॉडी जिसे हम कहेंगे अभिनेता, जो कि एक पब्लिक बॉडी है, उसका ख्याल सारे भारतीय नागरिकों का जो रिप्रेजेंटेशन करता है वो कहाँ तक किसी एक विशिष्ट जात को, किसी एक विशिष्ट जाति को हीनता से संबोधित करता है वो कहाँ तक सही है, और इसके ऊपर जो नगर प्रशासन है, जो बाकी के जितने भी अथॉरिटीज़ है, जो कायदा यहाँ पर बनाया हुआ है वो कहाँ तक एक पब्लिक बॉडी को लागू होगा. हम यहाँ पर अभिनेता सलमान खान की बात कर रहे हैं और उन्होंने जिस तरह से हीनता से एक समाज को एक हीनता से पुकारते हुए उन्हें हीन संबोधित किया है, उन्हें निचले दर्जे का बताया, ये कहाँ तक सही है, इसके संबोधन में हम यहाँ पर आए हैं. और सारी वाल्मीकि समाज परतवाड़ा का यहाँ पर अभी है, सब पर बहुत रोष फैला हुआ है. जिस तरह से सलमान खान और अभिनेत्री शिल्पा शेट्टी ने एक वाल्मीकि मेहतर समाज को जिस तरह से हीनता से एक तुच्छ बताया है, और उनका मानना यही है कि उन्होंने अभी तक कोई गलती नहीं की, यही बताने हम यहाँ पर अभी उपविभागीय अधिकारी साहब के पास आए हैं. इनको हमने पुलिस तकरार इनके पास नोंद करवाई है. और ये जो रोष हो रहा है जनता में, ये कहाँ तक सही है, और पुलिस ने और बाकी अथॉरिटीज़ ने और सारी कायदे मंडल ने इसके ऊपर काम कर सलमान खान और शिल्पा शेट्टी को सज़ा दिलवानी चाहिए, ऐसा अधिकार हम यहाँ पर हमारा मांगने आए हैं. अचलपूर नगर परिषदेच्या वतीने जुळ्या शहरात गणपती उत्सवादरम्यान सामाजिक संदेशांचा प्रचार व्हावा व अनावश्यक खर्चावर निषेध लागावा या उद्देशाने सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देणारे गणेश मंडळांसाठी मोर्या महोत्सव पारितोषिक स्पर्धा 2017 चे आयोजन करण्यात आले होते.
अचलपूर नगर परिषदेच्या वतीने जुळ्या शहरात गणपती उत्सवादरम्यान सामाजिक संदेशाचा प्रचार व्हावा व अनावश्यक खर्चावर निषेध लागावा या उद्देशाने सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देणाऱ्या गणेश मंडळांचा महोत्सव पारितोषिक स्पर्धा 2017 आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे पुरस्कार 28 डिसेंबर रोजी नगरपालिकेच्या सभागृहात वितरित करण्यात आले. अचलपूर शहरातून प्रथम पुरस्कार हनुमान बाल क्रीडा मंडळ भगतसिंह चौक बिलनपुरा यांना 11,000 तर द्वितीय पुरस्कार 7,000 रुपये बालमित्र गुरुदेव गणेश मंडळ सरमसपुरा, तृतीय पुरस्कार 5,000 रुपये आदर्श बाल गणेश मंडळ रायपुरा तर परतवाडा शहरातील प्रथम पुरस्कार 11,000 ओंकार गणेश मंडळ गुरुनानक नगर, द्वितीय पुरस्कार 7,000 शिव गणेश मंडळ, तृतीय पुरस्कार 5,000 रुपये जयश्री कृष्ण गणेश मंडळ पेन्शनपुरा यांना नगदी पुरस्कार बच्चूकडू नगराध्यक्ष सुनीता फिस्के उपाध्यक्ष शशिकांत जयस्वाल यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आले. श्याम गुप्तासह शानू खान SCN न्यूज परतवाडा. अचलपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष सुनीता फिस्के ह्या थेट जनतेतून निवडून आल्यानंतर त्यांचा 28 डिसेंबर रोजी 1 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे. या 1 वर्षात जुळ्या शहरात कुठल्या कामांना प्राधान्य दिले याकरिता पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. अचलपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष सुनीता फिस्के ह्या थेट जनतेतून निवडून आल्यानंतर त्यांचा 28 डिसेंबर रोजी 1 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे. या 1 वर्षात जुळ्या शहरात कुठल्या कामांना प्राधान्य दिले याकरिता पत्रकार परिषद आयोजित करीत ल ज दीक्षित नरेंद्र फिस्के संजय तट्टे यांनी दिलेल्या माहितींवये जुळ्या शहरात अनेक विकास कामांना गती आली आहे. नगराध्यक्ष सुनीता फिस्के यांनी आमच्या प्रतिनिधींना माहिती देताना म्हटले की मी निवडणुकीदरम्यान माझा वचननामा शहरवासियांना देऊन मते मागितली, त्याची पूर्तता करीत माझे वचन हेच विकासाचे शासन, या दिशेने विकास कामांना प्राधान्य दिला जात आहे. वचननाम्याप्रमाणे जुळ्या शहरात घाण कचरा व्यवस्थापन, कचरा सफाई या अनुषंगाने प्रत्येक वार्डात घंटागाडी व शहर स्वच्छतेकडे विशेष प्राधान्य दिले आहे. त्याचप्रमाणे घर तिथे शौचालय व सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृह शहरात ठिकठिकाणी निर्माण केले आहे. त्याचप्रमाणे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत 383 कामांना प्राधान्य दिले असून त्यातील काही कामे प्रगतीपथावर आहे. शहरातील सामान्य नागरिकांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे याकरिता शाळा इमारती दुरुस्ती करण्यात आली आहे. दलित वस्ती योजनेअंतर्गत 75 लाखाची कामे पूर्ण करण्यात आली आहे. वर्षपूर्ती करीत असताना अनेक जुळ्या शहराच्या विकासाचे लक्ष निश्चित करीत आणखीन मोठे बदल निश्चितच दिसतील याकरिता मुख्यमंत्री, पालकमंत्री, खासदार आनंदराव अडसूळ, आमदार, उपाध्यक्ष, मुख्याधिकारी, नगरसेवक, कर्मचारी, अधिकारी व शहरवासियांचा मोठा प्रतिसाद लाभला आहे. या पत्रकार परिषदेला नरेंद्र फिस्के, लज दीक्षित, संजय तट्टे, पंटी ककरानिया, विलास भागवत उपस्थित होते. श्याम गुप्तासह विकी जसवंते SCN न्यूज परतवाडा. महावीर क्रीडा मंडळ हरम येथे कबड्डीचे दणदणीत सामने घेण्यात आले व या सामन्यांचा गावकऱ्यांनी व येथे उपस्थित सर्व नागरिकांनी अतिशय आनंद घेतला. महावीर क्रीडा मंडळ हरम येथे कबड्डीचे दणदणीत सामने घेण्यात आले व या सामन्यांचा गावकऱ्यांनी व येथे उपस्थित सर्व लोकांनी आनंद घेतला. या सामन्यात प्रथम बक्षीस 15,001 रुपये, द्वितीय बक्षीस 10,001 रुपये तर तृतीय बक्षीस 7,000 रुपये असे होते. या सामन्यात 60 किलो आतील खेळाडूंना खेळण्याची परवानगी होती. या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री देवेंद्रभाऊ पेटकर, अभिजित अहिरकर व अध्यक्ष ललिता उमाळे हे होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कैलाश बद्रेडिये, प्रवीण भोरे, उमेश वाडेकर, मयूर सोनोने, शैलेश नागपुरे, आकाश मानकर, शुभम मानकर, संतोष नागदेवे आदींनी अथक परिश्रम घेतले. विकास फुटे, सचिन लाडोळे सह श्याम गुप्ता SCN न्यूज हरम. विनंती करतो उद्घाटन संपन्न झालेला आहे आणि त्या उद्घाटनपर सोहळ्याचा उद्घाटनपर सामन्याला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याप्रसंगी उद्घाटन परत जो सामना आहे तो सामना खेळला जात आहे. त्या सामन्याला सुरुवात झालेली आहे. अच्छा अनिल भाऊ कुंडलीकर नागदेवे यांच्यातर्फे
वेळ आलेला आहे. उत्कृष्ट रेडर म्हणून विशेष भाऊ भद्रडीये आणि त्याने भाऊ भद्रडी यांचं फार मोठं योगदान लागलेलं आहे. या मंडळाला सहकाराला मिळाले आहे संजयभाऊ सातपुते, महेंद्रभाऊ राजूसकर, पंडभाऊ वाडेकर, सुरेंद्रभाऊ सुरे, श्याम भोरे, पवन भोरे, गोलू मानकर, दिलीपराव भोरे, राजाभाऊ भद्रडी, प्रकाशभाऊ भोरे, प्रेमभाऊ इंगळे, अरुणभाऊ भद्रडी, हरिभाऊ मानकर, भीमरावजी ठाकरे, गजानभाऊ ठाकरे, सर्व कर्मचारी वृंद, दिलीपराव आजच्या कार्यक्रम उद्घाटक यांना मी विनंती करतो त्यांनी श्री ते म्हणजे श्री मान्य. या बातमीपत्रानंतर घेऊया एक ब्रेक. ब्रेकवर जाण्यापूर्वी एक नजर आजच्या हेडलाईनवर. समाजाबद्दल अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ वाल्मिकी समाजाचे एसडीओंना निवेदन. नगरपालिकेच्या वतीने मोर्या महोत्सवाचे पुरस्कार वितरित. हनुमान बाल क्रीडा मंडळ व ओंकार गणेश मंडळ ठरले प्रथम पुरस्काराचे मानकरी. अचलपूर नगराध्यक्ष यांनी ठेवला वर्षगाठीवर आपल्या कामांचा आराखडा. हरम येथे महावीर क्रीडा मंडळातर्फे कबड्डीच्या दणदणीत सामन्याचे आयोजन. विविध संस्थांनी केले श्री क्षेत्र अष्टमासिद्धी परिसर स्वच्छ. कांडली ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर विजया ओम श्री घोरे यांची अविरोध निवड. अचलपूर सुबोध शाळेमध्ये घेण्यात आला वार्षिक कार्यक्रम. परंपरा तोच विश्वास. एकता ज्वेलर्स नगर परिषद समोर मेन रोड परतवाडा. एक नंतर पुन्हा एकदा एसएनच्या बातमीपत्रात स्वागत आहे. वडोयाच्या बातमीपत्राकडे. सामाजिक शिकवण देणारे चक्रधर स्वामी श्री क्षेत्र अष्टमासिद्धी येथे कापूर विहिरीचे अत्यंत महत्व असून या ठिकाणी गेल्या 2 ते 3 वर्षापासून कुठलेच औचित्य नसताना अनेक भाविक आंघोळीनंतर निघणारे कपडे आजूबाजूच्या झाडांवर फेकून देतात, त्यामुळे हा परिसर अस्वच्छ होतो. सामाजिक शिकवण देणारे चक्रधर स्वामी व श्री गोविंद प्रभू चरणांकित श्री क्षेत्र अष्टमासिद्धी येथे कापूर विहिरीचे अत्यंत महत्व असून या विहिरीच्या पाण्याने लहान मुलांच्या प्रकृतीत सुधार होऊन ते गुळगुळीत बनते असे सामर्थ्य या पाण्यात असल्याचा भाव आहे. या ठिकाणी गेल्या 2 ते 3 वर्षापासून कुठलीच औचित्य नसताना अनेक भाविक आंघोळीनंतर निघणारे कपडे आजूबाजूच्या झाडांवर फेकून देतात, त्यामुळे हा परिसर अस्वच्छ होतो. कपडे फेकण्यासंदर्भात कुठलेच असे लिखित किंवा भाकीत नसताना केवळ अंधश्रद्धेच्या पोटी फेकले जाणारे कपड्यांमुळे अस्वच्छ परिसराला स्वच्छ करण्यासाठी विविध सामाजिक संख्यांनी पुढाकार घेतला असून शनिवार दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी 7 ते 12 वाजताच्या दरम्यान संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला असून यात अखिल भारतीय महानुभाव साहित्य युवा मंच, अचलपूर आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास बहुउद्देशीय संस्था परतवाडा, राष्ट्रीय सेवा योजना पथक, ग्रामपंचायत नारायणपूर, अमरावती वासनिक सेवा मंडळ, भूमी बहुउद्देशीय मंडळ व कापूर विहीर संस्थांच्या वतीने हे अभियान राबविण्यात आले होते. श्याम गुप्ता सर, शानू खान, एसएन न्यूज, अष्टमसिद्धी. अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. अचलपूर परतवाडा शहरातील विविध संस्थांसह अमरावतीतील अभा मानभाव साहित्य युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी हजर झालेत. अष्टमासिद्धी येथे कुठलीच अशी प्रथा नाही की तेथे अंगावरील कपडे किंवा लहान मुलाच्या आंघोळीनंतर झालेले कपडे फेकण्यात यावे अशी कुठलीच प्रथा किंवा कुठलाच असा धर्माला अनुसरून कुठलाच असं हे अनुष्ठान नाही.
तरी सुद्धा लोक या ठिकाणी इतरत्र कपडे फेकतात आणि त्याच्यामुळे हा परिसर अस्वच्छ दिसतो. आणि ना म्हणूनच या ठिकाणी हा वस्त्र पिळा आरण स्तंभ हा इथं उभारण्यात आला आहे फक्त केवळ कपडे ठेवण्यासाठी. कपडे फेकण्याचं काही औचित्य नाही आणि लोकांनी इथंही सुद्धा कपडे टाकू नये. इतरत्र जे फेकणारे आहेत त्यांनीच फक्त या ठिकाणी याचा वापर करावा. तशी या ठिकाणी अष्टमाजी स्थानावर कपड्या फेकण्याची कुठलीच विधी नाही तरीसुद्धा आणि प्रथा नाही तरीसुद्धा का एखाद्याला अनावश्यक असं वाटलं की तेव्हा आपली टाकत आहे. कारण ही जी श्रद्धा आहे हे लोकांची एकाच वेळेस आपण समाप्त करू शकत नाही. परंतु हा प्रयत्न त्या माध्यमातून आहे. या ठिकाणी गजानन कोले आलेले आहेत त्या या अभियानाच्या त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. अष्टमसिद्धी येथील अशा या पवित्र ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून या परिसरातील नव्हे संपूर्ण या पंचक्रोशीतील नव्हे तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील भाविक या ठिकाणी दर्शनाकरिता व या विहिरीवर स्नान करण्याकरिता या ठिकाणी येतात. परंतु बऱ्याच दिवसापासून असं लक्षात येत आहे की या ठिकाणी त्यांच्या अंगावर असलेले जे कपडे असतात ते कपडे या ठिकाणच्या झाडावर ते टाकतात. त्यामुळे या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असं दृश्य दिसणं हे योग्य नाही आहे. म्हणून जितूभाऊ आणि सगळं महानुभाव युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते त्यांचे अध्यक्ष सर्व या क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी एक संकल्प करून या ठिकाणी हा स्तंभ उभा केलेला आहे. या स्तंभाच्या माध्यमातून आम्हाला अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी येणारे भाविक या स्तंभाचा योग्य तो उपयोग करून या ठिकाणी टाकणारे जे कपडे आहेत ते कपडे टाकणं बंद करतील. या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या संदर्भात नेमकं काय या स्थानाची माहिती आहे ते आपण कृष्णमणी बाबा सेवलीकर यांच्याकडून जाणून घेऊ. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे जे कार्य राबवलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण 800 वर्षापूर्वी गोविंदप्रभू आणि चक्रधर स्वामी दोन्ही अवतारांचा संबंध झालेला आहे. त्यामुळे त्या वस्तूचं पावित्र्य राखणे महत्त्वाचं आहे. जिथे ईश्वरांचे अवचट चरण लागलेले आहेत त्या चरणाच्या ठिकाणी पवित्रता आली आहे. कृपाशक्ती निक्षेपलेली आहेत, वीर अवलोकन केलेली आहेत. त्याच्यामुळे हे पवित्र फार महत्त्वाचं आहे. हा काही प्रथा विधी नव्हती. अलीकडच्या काळामध्ये अज्ञान लोकांनी हा प्रसार जास्त प्रमाणात केलेला आहे आणि घाणेरडे कपडे टाकून हे अपवित्रता केलेली आहे. ती अपवित्रता नष्ट करण्यासाठी आम्हाला हा उपक्रम राबवणे अत्यंत आवश्यकतेचा आहे. त्याचं पवित्र राखणे महत्त्वाचं आहे एवढाच मी संदेश देऊ इच्छितो. श्री अष्टमसिद्धी हे जे क्षेत्र आहे हे अत्यंत पवित्र क्षेत्रस्थळ समजल्या जाते लहान मुलांसाठी. इथलं जे पाणी आहे हे एकदम चरणांकित पाणी आहे. या पवित्र पाण्याला महत्त्व आहे. परंतु ही जी बाकीच्या महिलांनी जी अंधश्रद्धा रूढीच्या भरोशावर इथे जे कपडे टाकतात वस्त्र टाकतात आणि इथे घाण करून ठेवतात ते चरणांकित स्थान तुम्ही स्वतःच्या हाताने अपवित्र करत आहे. त्यांनीच रोगराई निर्माण होते. इथल्या जेवढं पाण्याला महत्त्व आहे तेवढं इथं वस्त्र फेकण्याला महत्त्व नाही. त्यामुळं तुम्ही सर्व स्त्रियांनी सर्वात जास्त अंधश्रद्धा ही स्त्रियांना निर्माण करतात आणि स्त्रिया सर्वात जास्त बुडा घेतात. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील स्त्रियांना मी सांगू इच्छिते की इथे तुम्ही वस्त्र कोणत्याही प्रकारचे फेकू नका. ज्या गोष्टीचं जिथे महत्त्व आहे ते महत्त्व तुम्हाला कळलं पाहिजे. इथे फक्त तुम्हाला पाण्याला महत्त्व आहे. ते पाणी चरणांकित आहे, पवित्र पाणी आहे, त्या पाण्याचा तुम्ही उपभोग घ्या. परंतु इथे वस्त्र फेकून घाण करू नका. अचलपूर तहसील अंतर्गत येणाऱ्या कांडली ग्रामपंचायत सरपंच पदावर विजया ओमश्री घोरे यांची अविरोध निवड करण्यात आली. अचलपूर तहसील अंतर्गत येणाऱ्या कांडली ग्रामपंचायत सरपंच पदावर विजया ओमश्री घोरे यांची अविरोध निवड करण्यात आली. अनुसूचित जातीकरिता सरपंच पद आरक्षित होते. यापूर्वी या पदावर सुषमा थोरात या निवडणुकीनंतर आरूढ झाल्या होत्या. 2.5 वर्षानंतर ग्रामपंचायतीच्या 14 सदस्यांनी अविश्वास दाखल केल्याने सुषमा थोरात यांना सरपंच पदावरून निरस्त करण्यात आले होते. 29 डिसेंबर रोजी सरपंच पदाची निवड प्रक्रिया केली असता या पदांसाठी विजया ओमश्री घोरे यांचेच नामांकन दाखल झाल्याने त्यांच्या नावाची अविरोध घोषणा करण्यात आली. यावेळी उपसरपंच करुणा गणोरकर यांनी त्यांचे पुष्पमाला घालून स्वागत केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजीव कळमकर, दिलीप धंडारे, प्रितेश अवघड, राजू गाडेराव, रवी गोडबोले, नरेश जैन, भावना कोंड, स्वाती अतकरे, नलिनी वासनकर, सारिका शिरभाते आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराव भुसुम, माजी पस सदस्य ओमश्री घोरे, राजू म्हाला प्रामुख्याने उपस्थित राहून नवनियुक्त सरपंचांना शुभेच्छा दिल्या. श्याम गुप्ताचं अजय लाडोळे, SN News कांडली. अचलपूर येथील सुबोध इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक महोत्सव घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये चिमुकल्यांनी नृत्य करून सर्वांना हर्षित केले व अशा प्रकारे हा वार्षिक महोत्सव संपन्न करण्यात आला.
घागर भरती तुझा कृपेचा जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी हा जीर जीर जी जी अशाच प्रकारच्या परिकथेच्या पर्या आपल्या समोर घेऊन येत आहेत काही विद्यार्थी सहभागी विद्यार्थी आहेत सर्वेश काकडे कृतिका कुकडे पूर्वा निर्गुडे वेदांत धांडे वैष्णवी धनदर सृष्टी वैरावे वैराळे साक्षी सानप स्वयं कडू प्रियांशी उघडे श्रुतिका ठाकूरकर। तर हे होते आजचे विशेष बातमीपत्र। पुन्हा भेटूया गुरुवारी रात्री 9 वाजता। तोपर्यंत नमस्कार।